तंत्रशिक्षक राजकिरण चव्हाण यांनी घरातूनच शिक्षकांना नवीन तंत्रज्ञानाचे धडे दिलेत। ट्रेनिंग फ्रॉम होम या अभियानांतर्गत हा उपक्रम राबवण्यात आला। कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी सबंध भारतामध्ये लॉकडाऊन करण्यात आला आहे। यामुळे सरकारकडून प्रत्येकाला आपापल्या घरी राहण्याच्या सूचना देण्यात आल्या। या काळामध्ये सर्व शाळा बंद ठेवण्यात आल्या आहेत। सर्व विद्यार्थी शिक्षकांना घरीच राहण्याचं आणि या दरम्यानच्या काळामध्ये वर्क फ्रॉम होम करण्याचा आदेश शासनाने दिला आहे। या अनुषंगाने शिक्षकांनीही आपल्या मोबाईलवरून व्हॉट्सॲपवरून विद्यार्थ्यांना रोजचा घरचा अभ्यास आणि इतर उपक्रम हाती घ्यायला सुरुवात केली आहे। राजकिरण चव्हाण या तंत्रस्नेही शिक्षकानं आपल्या शिक्षक बांधवांना सहभागी करत ट्रेनिंग फ्रॉम होम हा अभिनव ऑनलाईन उपक्रम हाती घेतला आहे। या उपक्रमांतर्गत एकूण 15 कार्यशाळांचं आयोजन करण्यात आलं आहे। आजपर्यंत या कार्यशाळांचा 4,500हून अधिक शिक्षकांनी प्रशिक्षणाचा लाभ घेतला आहे। शिक्षकांना तंत्रज्ञानाची गोडी लागावी, शिक्षक तंत्रस्नेही होऊन विद्यार्थ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून त्यांनी शिकवावं, काळानुसार आपल्या अध्यापनामध्ये अपेक्षित बदल करावे या उद्देशाने या कार्यशाळा आयोजित करण्यात आल्या आहेत। या कार्यशाळांबाबत अधिक माहिती राजकिरण चव्हाण यांनी दिली। नमस्कार, मी राजकिरण चव्हाण। गेल्या 15 दिवसापासून मी एक अनोखा उपक्रम माझ्या घरातून चालू केला आहे। त्याचं नाव आहे ट्रेनिंग फ्रॉम होम। जसं आपण सर्वांनी ऐकलं असेल की महाराष्ट्र शासनाने सर्व विद्यार्थी असतील किंवा शिक्षक असतील किंवा महाराष्ट्र सरकारचे जे काही कर्मचारी असतील या सगळ्यांना वर्क फ्रॉम होम हा कामाचा प्रकार जो आहे तो त्यांना करायला सांगितलं। म्हणजे घरात बसून तुम्ही तुमचं काम करायचं आहे हा त्याच्यामागचा उद्देश होता। हे सगळं करत असताना एक शिक्षक म्हणून मी काय करू शकतो, माझं काय नेमकं योगदान असू शकेल की जेणेकरून या कोरोनाच्या दरम्यान जे विद्यार्थी असतील, शिक्षक असतील, जे रिकामे बसलेले आहेत किंवा त्यांना काही वेगळं करण्याची इच्छा आहे, अशा ह्या सुट्टीचा जर आनंद लुटायचा असेल तर त्यांना आपण ट्रेनिंग फ्रॉम होम या अभिनव कल्पना मला सुचली आणि गेल्या 15 दिवसामध्ये मी वेगवेगळे 15 वर्कशॉप घेऊन तेही सगळे ऑनलाईन घेऊन याच्यामध्ये सहभाग सगळ्यांनी नोंदवायला मी प्रयत्न केला। गेल्या जवळपास 15 दिवसामध्ये 4,500पेक्षा जास्त शिक्षकांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवला। राजकिरण चव्हाण यांनी या ऑनलाईन प्रशिक्षणासाठी उपयुक्त असे घटक निवडून त्याचं प्रशिक्षण दिलं आहे। ॲनिमेटेड पीपीटी, व्हॉइस टायपिंग, शैक्षणिक ब्लॉग निर्मिती, फेसबुक लाईव्ह, गुगल ड्राईव्ह, स्मार्ट PDF, गुगल कीप ॲप, GIF, QR कोड निर्मिती, स्क्रीनकास्ट, एक्सेल आदी विषयांवर संपूर्ण महाराष्ट्रातील शिक्षकांना फेसबुक आणि यूट्यूबवर प्रशिक्षण अगदी निशुल्क देण्यात आलं आहे। ज्या शिक्षकांना या ऑनलाईन कार्यशाळेमध्ये सहभागी होता आलं नाही ते या कार्यशाळा सृजनशील शिक्षक या राजकिरण चव्हाण यांच्या YouTube चॅनलवर सुद्धा पुन्हा पाहू शकतात। सर फाउंडेशन महाराष्ट्राच्या सहकार्याने आयोजित या उपक्रमामध्ये राज्यातील विविध ठिकाणच्या अनेक शिक्षकांना घर बसल्या शैक्षणिक तंत्रज्ञानाविषयी उपयुक्त माहिती मिळत असल्याचा फायदा होत आहे।